पण या ठिकाणी पुढील प्रश्न आहे, 83,643 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आणि या ठिकाणी आपल्याला हे 4 पर्याय दिलेले आहेत। पहा, अशा प्रकारची जर उदाहरण आली तर सोडवण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे। पहा, या ठिकाणी 2 वेळेस 3 या संख्येमध्ये आपल्याला दिसतात। पहिला 3 हा एकक स्थानी आहे आणि दुसरा 3 हा सहस्र स्थानी आहे। मग या पहिल्या 3 ची किंमत फक्त 3 आहे आणि या दुसऱ्या 3 ची किंमत ही 3000 आहे। आणि मग त्यांच्यातील फरक आपल्याला शोधायचा आहे। म्हणजे काय करायचंय, तर या ठिकाणी 3 × 1000 = 3000 ही या पहिल्या 3 ची किंमत आहे आणि एकक स्थानच्या 3 ची किंमत किती आहे, तर 3 × 1 = 3 आहे। मग आपल्याला काय करायचंय, तर या 3000 मधून 3 वजा करायचे। मग 3000 वजा 3 आता 3000 मधून 3 वजा केले। पहा, या ठिकाणी आपल्याला माहिती शून्यातून 3 जाणार नाही। मग आपण काय करणार आहोत, इकडनं हातचा घेणार आहोत। प्रत्येक वेळेस जर आपण हातचा घेतला तर या ठिकाणी 2 राहतील, या ठिकाणी 10, इकडून हातचा 9, परत इकडं 10, इकडं 9, परत इकडं एकक स्थानी 10। आणि मग 10 3 गेले 7, 9 आहे तसेच, 9 आहे तसेच आणि 2। अशा प्रकारे आपल्याला 2997 हा पर्याय या ठिकाणी मिळणार आहे। आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल 2997।